आर गोइंग टू स्टडी अ डिस्टन्स टाइम ग्राफ फॉर युनिफॉर्म मोशन. आता या कन्सेप्ट मध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे, तर मोशनचा सुद्धा ग्राफ असतो आणि ग्राफिकली मोशन जर रिप्रेझेंट केली तर त्या मोशनचं स्वरूप, त्या गतीचं स्वरूप कसं आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. फक्त ग्राफ वरून पण सांगता आलं पाहिजे. आता पुस्तकामध्ये तुम्हाला एक एक्झाम्पल दिले. काय एक्झाम्पल दिले? द डिस्टन्स कवर्ड बाय अ कार इन फिक्स्ड टाइम इंटरवल्स. ड्रॉ अ ग्राफ ऑफ डिस्टन्स अगेन्स्ट टाइम taking time along x axis and distance along y axis. डिस्टन्स टाइमचं इथं टेबल दिलेलं आहे. 0 सेकंद मध्ये डिस्टन्स कवर्ड 0 मीटर, इन 10 सेकंड्स डिस्टन्स कवर्ड 15 मीटर, in 20 seconds distance covered 30 meter, 40 seconds distance covered is 60 meter, 50 seconds 75 meter, in 60 seconds 90 meter and 70 seconds 105 meter distance is covered by the car. And we have to draw. आपल्याला काय करायचंय, तर ह्या गतीचा आलेख काढायचा आहे. आलेखाच्या स्वरूपात ही गती कशी सांगता येते हे आपल्याला दाखवायचं आहे. म्हणजे आलेखावरून सुद्धा आपल्याला गतीचा अभ्यास करता येतो. आता याच्यामध्ये मी एक्स अक्षावरती टाइम डिनोट केलेला आहे, वाय अक्षावरती डिस्टन्स डिनोट केलेला आहे. स्केल आपण घेऊ शकतो. एक्स ऍक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 सेकंद and 10 seconds आणि y axis 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 20 मीटर आपण स्केल घेतलेला आहे. वी हॅव टू प्लॉट द फर्स्ट time in 0 seconds the distance covered is 0 meter. This is indicated by this origin because it is 0 0. Next, the in 10 seconds distance covered is 15 meter. The time is 10 seconds. We have आता इथं 10 सेकंदात गाडीनं 15 मीटर अंतर कापलं. इथं 20 मीटर आपण लिहिले. 0 आणि 20च्या मध्ये 10 येणार, इथं 10 येणार आणि त्याच्यामध्ये 15 येणार. मग 15 मीटर पासून हॉरिझॉन्टल या, एक्स अक्षाला पॅरलल या आणि 10 सेकंद हे एक्स अक्षावरती, तिथून वाय अक्षाला पॅरलल तुम्ही डॉटेड लाईन काढायची. ते दोन्ही जिथं छेदतात तो बिंदू काय दर्शवतो? दिस पॉइंट डिनोट्स द कार कवर्स 15 meter distance in 10 seconds. This denotes a car covers 15 meter in 10 seconds. Next, 20 seconds distance 30 meter. आता 20 आणि 40च्या मध्ये हे 30 असणार आहे. तर तिथून हे हॉरिझॉन्टल काढलं. या पद्धतीनं. हा, त्याच्यानंतर 30 सेकंदामध्ये 45 मीटर, हे 40 आणि 60च्या मध्ये 50 आणि त्याच्यामध्ये हे 45. 30 सेकंदामध्ये हे हॉरिझॉन्टल या, 30 पासून व्हर्टिकल जावा, हा पॉइंट. 40 सेकंदामध्ये 60 मीटर, इथं 60 आहेच आहे, तिथून हॉरिझॉन्टल या, 40 पासून व्हर्टिकल जावा किंवा वाय अक्षाला पॅरलल डॉटेड लाईन काढा. हा पॉइंट. 50 सेकंदामध्ये 75 मीटर, 50 सेकंदामध्ये 75 मीटर. 60 आणि 70च्या मध्ये, 60 आणि 80च्या मध्ये 70 येणार आणि 70 आणि 80च्या मध्ये 75. आपण अगदी काय आलेख कागद घेऊन काढलेलं नाही, आपण साध्या वहीवरच काढलं तरी चालते. तुम्हाला काय असा आलेख काढा म्हणून कधी प्रश्न विचारला जात नाही. या आलेखावरून तुम्हाला प्रश्न विचारले जातात. दिलेला असतो असा ग्राफ तुम्हाला आणि त्याच्यावरून प्रश्न विचारले जातात. 60 सेकंदामध्ये 90 मीटर अंतर. 80 आणि 100च्या मध्ये 90.
आता हे पॉइंट्स जोडून घ्या. If we observe this graph, in this graph, the line joining these points is the graph for this given motion. And in this graph, it is clear that the line is a straight line. That is, distance time graph for uniform motion is always a straight line. It is passing through origin because it is started from rest position. The motion is started from rest position. म्हणजे स्थिर अवस्थेतून गाडी सुरू झालेली आहे. त्यामुळे ओरिजिन मधून ही लाईन पास होते. आता पुढचा प्रश्न काय आहे याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न असा विचारलेला आहे की in the distance time graph above, what does the slope of the straight line indicate? आता ह्या स्ट्रेट लाईनचा स्लोप काय इंडिकेट करतो हे आपल्याला काढायचं आहे. स्लोप म्हणजे काय? जर रेषा तिरकी असेल तर तिचा चढ हा काढावा लागतो. भूमितीमध्ये हा भाग तुम्ही शिकणार आहे. तर स्लोप काढण्यासाठीचा फॉर्म्युला the distance along y-axis divided by distance along x-axis. It is the slope of the graph. It is the slope of the graph. Now, if we calculate this slope is equal to y-axis वरचं डिस्टन्स मी शॉर्ट लिहिते y-axis divided by x-axis. आता याच्यामध्ये आपल्याला डिस्टन्सच लिहायचं आहे. फॉर दॅट इफ वी कन्सिडर 2 पॉइंट्स, आता 2 पॉइंट इथं आपण कन्सिडर करायचे. कसे कन्सिडर करूया? कुठलेही 2 पॉइंट आपण विचारात घेऊया. 60 मीटर 30 मीटर अंतरापासून 60 मीटर अंतरापर्यंत जी गाडी धावलेली आहे त्याच्यासाठी आपण 2 पॉइंट आपण विचारात घेऊया. इथं 30 आहे किंवा याला ए पॉइंट डिनोट केला आणि इथं बी पॉइंट डिनोट केला. तर बी पासून वाय अक्षाला समांतर यायचं आणि ए पासून एक्स अक्षाला समांतर जायचं. हे दोन्ही जिथं छेदतात त्याला सी हा बिंदू द्यायचा. आता याचा डिस्टन्स BC is the distance along y-axis. That is, BC is the distance along y-axis and distance AC, it is the distance along x-axis. आता what does BC indicate? BC indicates the car is traveling from 30 meter to 60 meter in the time interval 20 seconds to 40 seconds. आता हे BC रेषाखंड काय दर्शवतो किंवा AC रेषाखंड काय दर्शवतो? तर BC रेषाखंड ती गाडी 30 मीटर पासून 60 मीटर पर्यंत अंतर कापते हे याच्यावरून कळतं. आणि AC हे काय दर्शवतो? तर टाइम इंटरवल दर्शवतो. हे एवढं अंतर कापण्यासाठी किती वेळ लागली हे दर्शवतो. म्हणजे थोडक्यात स्लोप काढत असताना आपोआपच फॉर्म्युला काय आला? डिस्टन्स अपॉन टाइम. अँड डिस्टन्स अपॉन टाइम इज नथिंग बट डिस्टन्स. आता हे स्ट्रेट लाईन मोशन आहे. आपण नेहमीच स्ट्रेट लाईन मोशनचा अभ्यास करणार आहे ह्या प्रकरणामध्ये. त्यामुळं इथं स्ट्रेट लाईन मोशन्स डिस्टन्स म्हणजेच डिस्प्लेसमेंट असणार आहे. त्यामुळे डिस्टन्स अपॉन टाइम इट इज नथिंग बट व्हेलॉसिटी. Thus we get the velocity from the slope of this graph. मग आता इथं बघूया BC. BC indicates the distance 30 to 60, that is 30 divided by AC indicates the time interval. 20 सेकंदापासून 40 सेकंदापर्यंतचं टाइम इंटरवल म्हणजे 20 सेकंद झालं आणि याचा भागाकार केला तर उत्तर काय येतं? 1.5. हे अंशात मीटर आहेत, छेदात सेकंद आहेत, म्हणजे मीटर पर सेकंद. अँड दिस इज नथिंग बट व्हेलॉसिटी ऑफ द कार. व्हेलॉसिटी. स्लोप इज नथिंग बट व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी टाइम ग्राफ फॉर युनिफॉर्म व्हेलॉसिटी. आता एक्झाम्पल काय दिलेलं आहे बघा. A train is moving with uniform velocity of 60 km per hour for
5 hours. The velocity time graph for this uniform motion is shown in this figure. आता फिगर मध्ये तो तुम्हाला दिलेलाच आहे आणि तुम्हाला दोन प्रश्न विचारलेत. With the help of graph, how will you determine the distance covered by the train between 2 and 4 hours म्हणले. आता मी 2 मिनिटात पटकन ग्राफ काढते. इन दिस ग्राफ, आता या ग्राफ मध्ये तुम्हाला हे समजलं पाहिजे. इथं डिस्टन्स नाही, व्हेलॉसिटी. आता बघा याच्यामध्ये ऑन दिस एक्स ऍक्सिस टाइम इज डिनोटेड. एक्स अक्षावरती टाइम दिलेला आहे ते तासांमध्ये आहे. वाय अक्षावरती व्हेलॉसिटी दाखवलेली आहे 10, 20, 30. व्हेलॉसिटी किलोमीटर पर आवर मध्ये दाखवलेली आहे. म्हणजे इथं समजा 10 असेल तर 10 किलोमीटर पर आवर आहे. पण आपल्याला दिलेल्या उदाहरणामध्ये काय सांगितलंय, अ ट्रेन इज मुव्हिंग विथ अ युनिफॉर्म व्हेलॉसिटी ऑफ 60 किलोमीटर पर आवर फॉर 5 आवर्स म्हणले. म्हणजे 5 तास ती ट्रेन एक समान वेगानच जाते. म्हणजे पहिल्या तासात पण तिचा वेग 60च आहे, 60 किलोमीटर पर आवर आहे. दुसऱ्या तासातला पण तिचा वेग हा 60 किलोमीटर पर आवर आहे आणि तिसऱ्या तासातला पण तिचा वेग 60 किलोमीटर पर आवर आहे. चौथ्या तासात पण तसं आणि 5व्या तासात पण तसं. म्हणजे इथं आपण पहिल्या तासातला वेग 60 किलोमीटर पर आवर हा पॉइंट होईल. दुसऱ्या तासातला वेग 60 किलोमीटर पर आवर हा पॉइंट होईल. तिसऱ्या तासातला वेग 60 किलोमीटर हा पॉइंट. चौथ्या तासामध्ये हा पॉइंट होईल. 5व्या तासामध्ये हा पॉइंट होईल. इफ ऑल दीज पॉइंट्स आर जॉइंड, you will get a straight line motion, straight line graph. That is, if the motion is with uniform velocity, the nature of the graph is straight line. जर एखाद्या वाहनाचा वेग हा वाहनाची गती ही एक समान वेगाने असेल, मग अशी आपण एक समान गतीत म्हटलं होतं. आता एक समान वेगानच एखादं वाहन प्रवास करत असेल तर त्याचा ग्राफ हा नेहमी कसा असतो, स्ट्रेट लाईन ग्राफ असतो. दिस इज द नेचर ऑफ द ग्राफ फॉर युनिफॉर्म व्हेलॉसिटी. नेक्स्ट, आता प्रश्न बघा, क्वेश्चन नंबर 1. त्याची उत्तरं तुमच्या वहीत आहेत का बघा. नसली तर लिहा. विथ द हेल्प ऑफ द ग्राफ, हाऊ विल यू डिटरमाइन द डिस्टन्स कवर्ड बाय द ट्रेन बिटवीन 2 to 4 hours. आता दुसऱ्या तासापासून चौथ्या तासापर्यंत कापलेलं अंतर तुम्ही कसं काढाल. दुसऱ्या तासापासून चौथ्या तासापर्यंत कापलेलं अंतर, वेग, वेळ आणि अंतर ह्याची सूत्र माहिती आहेत, पण तुम्ही ग्राफ वरनं कसं काढाल. दुसऱ्या तासापासून चौथ्या तासापर्यंत कापलेलं अंतर हे कसं काढाल. आता इथं लक्षात घ्या, ग्राफिकली हे कसं काढायचं हा भाग इथं आपल्याला शिकायचा आहे. हा दुसरा तास आहे, याला इथं ए बिंदू नाव दिलं, इथं बी नाव दिलं. हा इफ ह्या 2 तासापासून ह्या बिंदूपासून जर वाय अक्षाला पॅरलल काढला तर तो ह्या ग्राफ वरती ज्या बिंदूत जातो आणि बी पासून वाय अक्षाला पॅरलल रेषा काढली ती ह्या ग्राफला ज्या बिंदूत छेदते त्याला सी नाव दिलं, इथं डी नाव दिलं. म्हणजेच काय, बाय धिस टाइम इंटरवल वी हॅव गेट परपेंडिक्युलर काढलेत आपण, वी गेट द रेक्टँगल, आयत मिळाला आपल्याला. इथं आपल्याला काय मिळाला, आयत मिळाला. म्हणजे ए बी सी डी हा आयत मिळाला. आता ह्या आयतामध्ये जी रुंदी आहे ती काय दर्शवते, टाइम इंटरवल दर्शवते. आणि आयताची लांबी जी आहे ती काय दर्शवते, वेग दर्शवते. ही काय दर्शवते, वेग दर्शवते. आणि मग ग्राफ वरून जर तुम्हाला डिस्टन्स कवर्ड काढायचं असेल तर ह्या आयताचं क्षेत्रफळ काढायचं. ह्या आयताचं काय करायचं, क्षेत्रफळ काढायचं. मग तुम्ही इथं लिहा
काय लिहिले वहीमध्ये, काय लिहिले वाचा बघूया. हा, असं लिहिलंय तुम्ही एरिया. हा हा, असू दे चालतंय. ABCD लिहिलं तरी चालतंय. मग तुम्ही नावं कशी लिहिलेत त्याच्यावरून असेल. BADC असं नाव तुम्ही आकृतीत कसं दिलं त्याप्रमाणे. एरिया ऑफ रेक्टँगल ABCD is equal to length into breadth. आता length indicates the velocity and breadth indicates the time interval. दुसऱ्या तासापासून चौथ्या तासापर्यंत किती तास झाले? 2 तास झाले. हे 2 तास म्हणजे तिथं काय आलं 120 मीटर. and this is nothing but distance. This is nothing but distance. आणि म्हणून काय करायचं तर ग्राफिकली सांगत असताना जर ग्राफनं टाइम इंटरवलशी एनक्लोज केलेला एरिया जो असतो त्या एरियाचं क्षेत्रफळ म्हणजे त्या वाहनानं तेवढ्या कालावधीत कापलेलं अंतर असतं. ग्राफिकली आपण काय समजून घ्यायचं, एखाद्या ग्राफ मध्ये तुम्हाला ठराविक टाइम इंटरवल दिला असेल तर त्या टाइम इंटरवल मध्ये कापलेलं अंतर हे काढण्यासाठी त्या टाइम इंटरवलनं त्या ग्राफशी एनक्लोज केलेला बंदिस्त केलेलं जे क्षेत्रफळ आहे ते क्षेत्रफळ म्हणजेच आपल्याला विचारलेलं अंतर असतं. लक्षात येतं. हे ग्राफिकली आपण अंतर काढू शकतो. तसं आपल्याला सूत्र पण माहिती आहे, वेग गुणिले वेळ बरोबर अंतर. ह्या सूत्रानं पण काढू शकतो. पण ग्राफिकली काढायचं झालं तर कसं काढायचं, तर ग्राफिकली we can calculate the distance covered by any vehicle, that is nothing but area enclosed by the time interval with the graph for given vehicle. The distance is nothing but area enclosed by the time interval with the graph for given vehicle. This is about the distance time graph for uniform velocity. आता पुढचा पॉइंट लिहा. आता पुढचा पॉइंट बघा, velocity time graph for uniform acceleration. velocity time graph for uniform acceleration. आता याच्यामध्ये जर एखादं वाहन गतिमान असेल आणि त्याची ऍक्सेलरेटेड मोशन असेल, मगाच्या उदाहरणामध्ये व्हेलॉसिटी ही 5 तासापर्यंत समान आहे. आता दिलेल्या उदाहरणामध्ये काय असणार आहे, व्हेलॉसिटी बदलणार आहे. व्हेलॉसिटी ही वाढत जाणारी तुमच्या उदाहरणामध्ये दिलेली आहे. व्हेलॉसिटी जर वाढत असेल तर त्या मोशनला आपण ऍक्सेलरेटेड मोशन म्हणतो. मग अशा वेळी 2 तासामध्ये किती अंतर कापलं, पुढच्या 2 तासामध्ये किती अंतर कापलं, मागच्या 2 तासातलं अंतर आणि पुढच्या 2 तासातलं अंतर समान असणार नाही, वेगवेगळं असणार आहे. कारण पहिल्या 2 तासात वेग कमी आहे, पुढच्या 2 तासात वेग वाढलेला आहे. मग त्या 4 तासातलं तुम्ही अंतर कसं काढणार, हा पण प्रश्न आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा ग्राफिकल मेथड आहे. सूत्राने तुम्हाला हे काढता येणार नाही. सूत्र ज्यावेळी आपण वापरतो त्यावेळी युनिफॉर्म व्हेलॉसिटी सांगितलेली असते, तिथे ऍक्सेलरेटेड मोशन गृहीत धरलेली नाही. ऍक्सेलरेटेड मोशन साठी जर तुम्हाला दिलेल्या कालावधीतलं त्या वाहनाने अंतर कापलेलं असेल तर ते ग्राफिकली कसं काढता येतं, तर तिथं पण हाच बेसिक थिंग वापरायचे. द एरिया एनक्लोज्ड बाय गिव्हन टाइम इंटरवल विथ द ग्राफ, इट इज नथिंग बट द डिस्टन्स कव्हर्ड बाय दॅट मुव्हिंग व्हेकल. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा बेसिक गोष्ट हीच आहे. जशी त्याच्यासाठीच तुम्हाला हे एक समान वेगाचं उदाहरण घेऊन सांगितलं. पुढच्या मध्ये सुद्धा ऍक्सेलरेटेड मोशनचा ग्राफ काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्या तो जो ग्राफ मिळतो त्याच्यामध्ये जो टाइम इंटरवल ठराविक टाइम इंटरवल मधला अंतर काढायला सांगितलं असेल तर त्या टाइम इंटरवलनं त्या ग्राफशी एनक्लोज केलेला बंदिस्त केलेलं जे क्षेत्रफळ आहे ते क्षेत्रफळ म्हणजे त्या वस्तूनं तेवढ्या कालावधीत कापलेलं अंतर आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं जे उदाहरण आहे ते युनिफॉर्मली ऍक्सेलरेटेड मोशन आहे.
नॉन युनिफॉर्मली ऍक्सलरेटेड मोशनचा सध्या आपण अभ्यास करणार नाही. ह्या प्रकरणामध्ये तुम्हाला मी अगोदरच सांगितलेले जो काही अभ्यास आहे तो स्ट्रेट लाईन मोशनचा पण आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट ज्यादा काय आहे तर एनी ऑब्जेक्ट इट हॅज युनिफॉर्मली ऍक्सलरेटेड मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन. या पूर्ण प्रकरणामध्ये आपण जो अभ्यास करणार आहे तिथं वाहनाची गती कशी आहे तर एका सरळ रेषेत एक समान त्वरणित गतीनं ते वाहन गतिमान आहे असं गृहीत धरून आपण इथं अभ्यास करणार आहे. इथं नैक समान त्वरणित गती विचारात घेणार नाही. एक समान त्वरणित गतीनं एखादं वाहन एका सरळ रेषेवरती जात असेल गतिमान असेल तर त्या गतीचा अभ्यास आपण ह्या ठिकाणी करायला लागलेलो आहे. द व्हेलॉसिटी टाइम ग्राफ फॉर युनिफॉर्म ऍक्सलरेशन. एक्झाम्पल काय आहे बघा. द चेंजेस इन द व्हेलॉसिटी ऑफ अ कार इन स्पेसिफिक टाइम इंटरवल्स आर गिवन इन द फॉलोइंग टेबल. इथं तुम्हाला टेबल दिलेला आहे आणि त्या टेबलमध्ये व्हेलॉसिटीत होणारे चेंजेस दिलेले आहेत. बघा 0 टाइम 0 velocity. In 5 seconds velocity increased by 8 meter per second. In 10 seconds velocity increased by 16 meter per second. In 15 seconds velocity is 24 meter per second. In 20 meters it is 32 meter per second. In 25 it is 40 meter per second. In 30 it is 48 meter per second, and in 35 seconds it is 56 meter per seconds. There is an increase in velocity in given time. In 0 seconds velocity is 0. In 5 seconds velocity becomes 8 meter per second. In 10 seconds velocity becomes 16 meter per second. In 15 seconds velocity becomes 24 meter per second. In this way this table is given for the accelerated uniformly accelerated motion. या वाहनाचा वेग दर 5 सेकंदाने 8 मीटर प्रति सेकंद एवढ्या वेगानं वाढत आहे आणि या गतीचा आपल्याला आलेख काढायचा आहे. वी आर गोइंग टू ड्रॉ अ ग्राफ फॉर युनिफॉर्मली ऍक्सलरेटेड मोशन. आता पॉइंट प्लॉट करा. 0 सेकंदाला 0 वेग आहे. 5 सेकंदातला वेग 8 आहे. 10 सेकंदातला वेग 16 आहे. 24 सेकंदातला वेग 15 आहे. 15 नाही चुकलं माझं. 15 सेकंदातला वेग हा 24 मीटर प्रति सेकंद आहे. 20 सेकंदातला वेग हा 32 मीटर प्रति सेकंद आहे. 25 सेकंदानंतरचा वाढलेला वेग त्या गाडी झालेला आहे 25 सेकंदापर्यंत त्या वाहनाचा वेग हा 40 मीटर प्रति सेकंद झालेला आहे. त्याच्यानंतर 30 सेकंदामध्ये हा वेग आणखी वाढलेला आहे. आणखी पुढच्या 5 सेकंदात 8 मीटर प्रति सेकंदानच हा वेग वाढलेला आहे.
त्याच्यानंतर 35 सेकंदामध्ये तो 56 मीटर प्रति सेकंद इतका वाढलेला आहे. हा, if we join these points we get a straight line graph. आता हे काय अगदी मी तंतोतंत ग्राफ पेपरवर मोजून काढलेलं नाही, त्यामुळे थोडं फार इकडं तिकडं इथं होऊ शकतं. This is a straight line graph for uniformly accelerated motion. The nature of the graph for uniformly accelerated motion is a straight line. Is a straight line. If the object is moving from rest position, the straight line graph is passing through origin. जर ती वाहन हे स्थिर अवस्थेतून गतिमान होत असेल आणि त्याचा वेग वाढत गेला असेल तर तो स्ट्रेट लाईन ग्राफ हा ओरिजिन मधून जाणारा, आरंभ बिंदू मधून जाणारा असतो. आता याच्यामध्ये खालची जी ऍक्टिव्हिटी आहे ती बघा. द व्हेलॉसिटी टाइम ग्राफ इन अबव फिगर शोज दॅट द व्हेलॉसिटी चेंजेस. ते पहिले पॉइंट्स बघा तुम्ही, म्हणजे कळेल तुम्हाला. द व्हेलॉसिटी चेंजेस बाय इक्वल अमाउंट्स इन इक्वल टाइम इंटरवल. Thus, this is uniformly accelerated motion. आता क्वेश्चन आहे, तो क्वेश्चन काय आहे त्याचं उत्तर तुम्ही मांडायचं आहे. हाऊ मच डज द व्हेलॉसिटी चेंज एव्हरी 5 सेकंड्स. हाऊ मच डज द व्हेलॉसिटी, ते चुकलंय, प्रिंटिंग पुस्तकात प्रिंटिंग मिस्टेक आहे, तिथं सेकंद करून घ्या. How much does the velocity change every 5 seconds? प्रत्येक 5 सेकंदामध्ये वेगातला बदल कितीचा आहे? हा, the answer is 8 meter per second. 8 meter per second. पुढे बघा. For all uniformly accelerated motions, the velocity time graph is a straight line. इथं तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. For all uniformly accelerated motion, what is the nature of velocity time graph? असा पण प्रश्न असू शकतो. तर तुम्ही उत्तर काय ह्याच्याप्रमाणेच लिहायचंय. For all uniformly accelerated motion, the velocity time graph is a straight line. पुढचा प्रश्न बघा, पुढचा भाग बघा. For non-uniformly accelerated motion, the velocity time graph may have any shape. म्हणजे नॉन युनिफॉर्मली ऍक्सेलरेटेड मोशन असेल तर ही रेषा अशी सरळ येणार नाही. जसा वेग बदलत जाईल, वेग वाढला तर वर जाईल, वेग कमी झाला तर ही रेषा खाली येईल, पुन्हा वेग वाढला तर वर जाईल, असा कोणत्याही आकाराचा असू शकतो. आता पुढे प्रश्न काय आहे. फ्रॉम द ग्राफ इन फिगर. आता वी कॅन डिटरमाइन म्हणले, मी तुम्हाला प्रश्न म्हणून विचारते. फ्रॉम द ग्राफ इन फिगर डिटरमाइन द डिस्टन्स कव्हर्ड बाय द कार बिटवीन 10th and 20th सेकंद. 10th and 20th सेकंद. आता याच्यावरून, ह्या ग्राफ वरून आपल्याला काय करायचंय तर 10 सेकंदापासून 20 सेकंदापर्यंत त्या वाहनानं कापलेलं अंतर काढायचं आहे. कार म्हणलेलं आहे द डिस्टन्स कव्हर्ड बाय द कार. त्या कारनं 10 सेकंदापासून 20 सेकंदापर्यंत कापलेलं अंतर काढायचं आहे. आता इथं बेसिक थिंग तीच वापरायची. 10 पासून एक तुम्ही परपेंडिक्युलर काढा, 20 पासून एक परपेंडिक्युलर काढा. ह्या टाइम इंटरवलनी ह्या ग्राफचा एवढा एरिया एनक्लोज केलेला आहे. इथं तुम्ही याला ए बिंदू द्या, याला बी बिंदू द्या, याला सी बिंदू द्या, याला डी बिंदू द्या.
द एनक्लोज केलेला एरिया हा कोणता आहे? मगाशी आयत होता, आता कोणता झालेला आहे? हे परपेंडिक्युलर आहेत. ए बी सी डी ही कोणती आकृती तयार झालेली आहे? कोणती? ही आकृती कोणती तयार झालेली आहे? हा असा चौकोन तयार झालेला आहे बघा. दोन बाजू सम्मुख, दोन बाजू समांतर आणि ह्या असमांतर, त्या समांतर नाही. याला कसला चौकोन म्हणतात? पुस्तकात दिलेलं आहे. याला तुम्ही ट्रॅपेझियम, बरोबर आहे. पुस्तकात तुम्हाला हे आणि मगाच आपण बेसिक थिंग परत वापरायची. द डिस्टन्स कव्हर्ड बाय द कार इन गिवन टाइम इंटरवल इज नथिंग बट एरिया एनक्लोज्ड बाय द टाइम इंटरवल. The distance covered by the car in given time interval, it is the area enclosed by the time interval with this graph. म्हणजे ह्या कालावधीनं ह्या ग्राफ पर्यंत जो क्षेत्रफळ बंदिस्त केलेला आहे ते क्षेत्रफळ म्हणजे तिथं कापलेलं अंतर. आता याचा अर्थ आपल्याला ह्या ट्रॅपिझियमचं क्षेत्रफळ काढलं पाहिजे. पुस्तकात तुम्हाला काय केलंय? ह्याचा इथं असं एक परपेंडिक्युलर टाकून घेतलाय, मग आयत मिळालाय, हा त्रिकोण मिळालाय. ह्या आयताचं क्षेत्रफळ अधिक त्रिकोणाचं क्षेत्रफळ म्हणजे ह्या पूर्ण आकृतीचं क्षेत्रफळ आहे. याच्यापेक्षा सोपी पद्धत तुम्ही सांगू शकता. तुम्हाला ट्रॅपिझियमच्या क्षेत्रफळाचं सूत्र माहिती आहे, ते वापरून तुम्ही इथं पटकन क्षेत्रफळ काढू शकता. आणि ते क्षेत्रफळ म्हणजेच या कारनं 10 सेकंदापासून ते क्षेत्रफळ म्हणजेच या कारणे 10 सेकंदापासून 20 सेकंदापर्यंत कापलेलं अंतर. त्यामुळे इथं वहीमध्ये लिहिलेलं पहा तुम्ही. एरिया ऑफ ट्रॅपेझियम ABCD. एरिया ऑफ ट्रॅपेझियम ABCD इज इक्वल टू काय आहे फॉर्म्युला? हाफ इंटू सम ऑफ पॅरलल साइड्स इंटू हाइट. एकदम सोपी पद्धत आहे ही. दॅट इज इक्वल टू 1/2. आता सम ऑफ पॅरलल साइड्स कोणते आहेत? AD, it is one parallel side. BC, it is another parallel side. What does AD indicates? What is the value for AD? काय लिहायचं? AD म्हणजे वेगातली वाढ 16 पर्यंत आहे. म्हणजे 1/2 इंटू ब्रॅकेट 16 प्लस, तुम्हाला अजून एक स्टेप वाढवून सांगते, 1/2 इंटू AD प्लस BC इंटू हाईट काय घेणार आहे? ह्या दोन समांतर बाजूतलं लंबांतर म्हणजे इथं हाईट घ्यायचे. हाईट म्हणजे आपण DC घेऊ शकतो, हे लंबांतर, हे DC घ्यायचं. मग बघा आता 1/2 इंटू AD हे 16, वेगातील बदल 16 पर्यंत झालाय हे दर्शवतं. BC काय दर्शवतं? वेगातील बदल हा 32 पर्यंत गेलेला आहे असं दर्शवतं. गुणिले DC म्हणजे टाइम इंटरवल, हेच त्यातलं लंबांतर आहे. 10 ते 20 म्हणजे 10 सेकंदाचं टाइम इंटरवल आहे. मग आता करा इथं बघा किती काय होते. हे 48 5 2 5 are 10 म्हणजे इथं 5 होतील आणि हे 48 गुणिले 5 असं करू शकता. मग किती झालं बघा? 240 meters. This is the distance covered by the car in between 10 seconds to 20 seconds. लक्षात